आज आम्ही पेडणे पालिका क्षेत्रात आहोत आणि या ठिकाणी सरमाळे भागात आणि बाजारपेठेतही दर दिवशी मोठ्या प्रमाणात मुख्य रस्त्यावर जी भटकी जनावरे गुरे आहेत ती मोठ्या प्रमाणात असतात आणि पेडणे पालिका याच्यावर कानडोळा करत आहे। गेली अनेक दिवसापूर्वी आणि अनेक वर्षापूर्वी असाच प्रकार घडत आहे आणि यामुळे लहान मोठे अपघात वारंवार होत असतात। पण पेडणे पालिकेचा कोंडवाडा बांधून ठेवला होता, मात्र त्या कोंडवाड्यात या गुरांना ठेवण्याची काही तरतूद आता नाही त्यांच्याकडे आणि त्यांना चाराही वगैरे देण्यासाठी पेडणे पालिकेकडे पैसा नाही। मात्र हल्लीच 15 दिवसापूर्वी सरकारच्या माध्यमातून जे पशुवैद्यकीय डिपार्टमेंट आहे त्यांच्या माध्यमातून आणि पेडणे कार्यालयाचे त्यांच्या माध्यमातून पेडणे पालिकेला लाखो रुपये खर्च करून अशी जी भटकी गुरे आहेत त्यांना 2 वाहने दिली होती आणि ही वाहने जे सिकेरी गोशाळा आहे त्यांच्याकडे त्यांनी पेडणे पालिकेकडून सुपूर्द केलेली होती। मात्र या ठिकाणी आम्हाला आता मोठ्या प्रमाणात ही भटकी गुरे रात्रीची पाहायला मिळतात आणि या गुरांमुळे अनेक वेळा अपघात झाले। हल्लीच आमचे 2 पत्रकार ज्येष्ठ पत्रकार निवृत्ती शिरोडकर यांना ही गुराने ठोकर दिल्याने आणि भटक्या कुत्र्याने ते आपल्या दुचाकीवरून खाली पडले आणि जखमी झाले। तसेच रात्री वृत्तांकन करून येताना मकबूल माळगीमणी हे या ठिकाणी जखमी गुरावर गाडी बसून तेही पडले आणि तेही जखमी झाले। अशा अनेक घटना वारंवार या ठिकाणी होत आहेत। मात्र सरकार आणि पेडणे पालिका याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे। आमची परत एकदा मागणी आहे की पेडणे पालिकेने ठोस पावले उचलून अशा या भटक्या गुरांचा आवर घालावा आणि बंदोबस्त करावा। नमस्कार, आम्ही असा पेडणे म्युनिसिपालिटी एरियन आसा आणि हांगा जी असा कॅटल्स राती बसतात आणि हांगा लायट सुद्धा नसतात। सो हालींच तांकां एनिमल हजबंड्रीच्या तर्फे तांकां एक व्हेकल दिलेले आसा जे कॅटल्स आसात ते फिरतात तांकां खंय तरी उखलून शिकेरी हांगा व्हरपा खातीर सोय केल्लेली आसा। पूण ते दिवन सुद्दां हांगा कॅटल्स सद्या वाटेर दिसता आणि खुबशे एक्सिडेंटां जी आसात दिसान दीस वाडत आसात। खूब लोक हांगा पडटात आणि जखमी जाल्लेले आसात। त्या खातीर संबंधीत अधिकाऱ्यान आणि त्याच बरोबर म्युनिसिपालिटीन लक्ष घालचें आनी जे कॅटल्स हांगा रातचे फिरतात हाचेर एक्शन घेवचें आणि जे कॅटल्स हांगा बसतात तांकां उखलून व्हरचें अशें लोक मागणी करीत आसात। प्रुडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगीमणी। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.